नमस्कार, जय महाराष्ट्र। आपण निघालो आता कर्नाळा किल्ल्यावर। सकाळी सकाळी माझ्यासोबत आहे अनिकेत, वैभव, सागर। चला आपण आता निघूया आणि भेटूया पुढे। कर्नाळा किल्ल्याच्या पायथ्याशी येताना खूप ट्रॅफिक भेटली, त्यामुळे आम्ही लवकर पोहोचू शकलो नाही। आता जस्ट तिकीट काढलेले आहे। तिकीटचा दर आहे 35 रुपये आणि पार्किंग चार्जेस 2 व्हीलरसाठी आहेत 25 रुपये आणि 4 व्हीलरसाठी 100 रुपये। आणि आता आपण निघूया, किल्ला चढायला सुरुवात करूया। चला। इथे कर्नाळा पक्षी अभयारण्यामध्ये एकविरा देवी महिला बचत गट यांनी चालू केलेले शाकाहारी व मांसाहारी जेवण आहे। चहा, कॉफी, उपमा, शिरा, कांदे पोहे याची उत्तम सोय इकडे भेटेल आपल्याला। हे आहे ते ठिकाण। आपण आता गड चढायला चालू केलेला आहे। आज रविवार असल्यामुळे इथे अशी थोडी गर्दी वाटते मला। मागे तुम्ही बघत असाल एवढं आपण थोडं चढलेलो आहे। वाट पण खूप एकदम दगड, माती, झाडांची मुळं सर्व आहे मध्ये। थोडंसंच आपण चढलो, जवळजवळ 1 किलोमीटर पर्यंत आपण चढलो असेल वरती। आणि आपल्याला दम लागलाय का आता, जरा सवय नाही मला, त्यामुळे दम लागलाय। सागर पण खूप दमलेला दिसतोय मला। सहकारी 2 पुढे चाललेत, अनिकेत आणि वैभव यांची पण तीच कंडिशन दिसते, पण ते थोडं जास्त जोशामध्ये आहेत। वैभवला जास्त गडकिल्ले चढण्याची हौस आहे, सवय आहे, त्यामुळे तो थोडा जास्तच जोशामध्ये आहे। बघत असाल झाडाची मुळं पण बघा कशी आहेत एकदम।
आपल्यासोबत ही लहान मुलं पण बघा किती जोशाने जोमाने एकदम आलेले आहेत. कुठून आले तुम्ही बाबा? पुण्या. बघा त्यांचं वय जवळजवळ 10 ते 12 वर्ष दिसतंय, पण किती जोमाने एकदम ताकदीने छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी इकडे आलेले आहेत. तर छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. प्रवेश दरवाजा आहे हा, तिथून आपण एंट्री करूया.